Page number 101, Unit 4.3, Chasing the Sea Monster, English Workshop. Question number first. From the passage, find all the words and phrases used to describe the monster. या पाठामध्ये, प्रस्तुत पाठामध्ये राक्षसाचं वर्णन करण्यासाठी वापरले गेलेले शब्द आणि वाक्प्रचार शोधा आणि लिहा. And while reading the story, we can find out the words and phrases those are used to describe the monster are animal, fearsome creature, unknown creature, monster, huge glowworm, long blackish body, infernal beast, motionless animal, etc. इत्यादी शब्द त्या राक्षसाचं वर्णन करण्यासाठी या प्रस्तुत पाठामध्ये वापरलेले आहेत. क्वेश्चन नंबर 2. हाऊ लाँग डज द होल इव्हेंट डिस्क्राइब्ड इन दिस पॅसेज टेक? वर्क इट आउट बाय रीडिंग द पॅसेज. प्रस्तुत जो काही उतारा आहे तो उतारा वाचा आणि उतारा वाचून त्यात घडलेली घटना किती काळ चालू असते ते सांगा. सो आफ्टर रीडिंग द पॅसेज वी कॅन से दॅट द इव्हेंट टेक्स अ व्हेरी लाँग टाईम अँड इट कंटिन्यूज फ्रॉम द नाईट बिफोर टिल द नेक्स्ट इव्हिनिंग. म्हणजेच ही घटना आदल्या दिवशी रात्रीपासून जर चालू होते तर ती दुसऱ्या दिवशी सायंकाळी, म्हणजे आपल्या भाषेत आपण त्याला रात्रच म्हणतो, दुसऱ्या दिवशी रात्रीपर्यंत ही घटना चालू होती. त्यांचा पाठलाग वगैरे, एकमेकाचा पिछा करणं, त्या राक्षसावर हल्ला करणं हे आदल्या रात्रीपासून तर दुसऱ्या दिवसाच्या रात्रीपर्यंत चालू होतं. क्वेश्चन नंबर 3. हाऊ डीड द बॅटल बिटवीन द शिप अँड द मॉन्स्टर एंड? त्या जहाजाचं म्हणजे युद्धनौका आणि तो राक्षस यांच्यातलं युद्ध कशा पद्धतीने संपलं? फाइंड अँड कॉपी द लाईन्स वेअर यू फाइंड द आन्सर टू दिस क्वेश्चन. या ओळी तुम्हाला प्रस्तुत पाठामध्ये कुठे आढळतात की ज्या ओळींमध्ये या प्रश्नाचं उत्तर आहे त्या शोधा आणि त्या लिहा. वी कॅन आन्सर दिस क्वेश्चन ॲज फॉलो. या प्रश्नाचं उत्तर आपण पुढीलप्रमाणे देऊ शकतो. वेन द मॉन्स्टर वॉज जस्ट रायडिंग विथ द वेव्ज देन अब्राहम लिंकन रिच्ड 20 feet नियर टू इट. जेव्हा तो प्राणी, तो राक्षस निश्चल होऊन लाटांवर तरंगत होता त्यावेळेला अब्राहम लिंकन हे जहाज त्याच्याजवळ पोचलं. नेडलँड लॉन्च्ड हिज ड्रेडफुल हार्पून ऑन दॅट ॲनिमल. आणि नेडलँडने आपला भाला त्या प्राण्यावर चालवला. द हार्पून हिट सम हार्ड सबस्टन. आणि एका टणक अशा पदार्थावर तो भाला आदळल्यासारखा आवाज झाला. देन लाईट वेंट आउट. 2 enormous वॉटर स्पाउट्स क्रॅश्ड ऑन टू द डेक. आणि त्या राक्षसातून येणाऱ्या ज्या काही विद्युत लहरी होत्या, विजेचा प्रकाश होता, तो अचानक बंद झाला आणि 2 मोठे पाण्याचे लोट त्या जहाजाच्या डेकवर आले. दोज वॉटर स्पाउट्स फ्लोड स्पीडली लाईक अ टोरेंट. एखाद्या टोरेंटप्रमाणे, एखाद्या भवऱ्याप्रमाणे ते एका टोकाकडून दुसऱ्या टोकाकडे गेलेत पाण्याचे लोट. अँड बिकॉज ऑफ दॅट, त्या लोटांमुळे क्रीवमेन टॉपल्ड, स्पेअर मॅस्ट्स अँड यार्ड आर्म्स ब्रोक. आणि त्या पाण्याच्या त्या प्रवाहांमुळे त्यावरचे ते जे काही कर्मचारी होते ते इकडे तिकडे फेकले गेलेत. आणि ज्या काही मॅस्ट्स आणि यार्ड आर्म्स होते ते कोलमडून पडलेत. अँड प्रोफेसर ॲरोनॅक्स म्हणजेच द स्टोरी टेलर हॅड थ्रोन इन टू द सी. आणि प्रोफेसर ॲरोनॅक्स हे समुद्रात फेकले गेले. इन दिस वे विथ धिस द बॅटल हॅड कम टू ॲन एंड. आणि अशा पद्धतीने या घटनाक्रमानुसार त्या जहाज, युद्धनौका आणि त्या राक्षस यांच्यातलं युद्ध संपुष्टात आलं, म्हणजेच संपलं. अँड
द लाईन्स विच शो दिस इन्सिडन्स or this answer of the question that are shown in the picture. These are the lines which have the answer of the particular question and they are occurred in the text. या प्रस्तुत पाठामध्ये या प्रश्नाचं उत्तर देणाऱ्या ओळी ह्या आहेत. Question number 4. What attempts did the ship make to defeat the monster? त्या राक्षसाला हरवण्याकरता त्या युद्धनौकेने कोणते कोणते प्रयत्न केले. आता युद्धनौकेने म्हणजे त्यावरच्या सर्व त्या क्रू मेंबर्सने. अँड फाइंड अँड कॉपी लाईन्स फ्रॉम द पॅसेज डिस्क्रायबिंग ॲट लिस्ट 2 ऑफ द अटेम्प्ट्स. आणि जे प्रयत्न केले त्याच्यापैकी किमान 2 प्रयत्नांचा उल्लेख करणाऱ्या ओळी शोधा आणि लिहा. फर्स्ट ऑल ऑफ वी कॅन आन्सर द क्वेश्चन ॲज फॉलो. त्या प्रश्नाचं उत्तर आपण पुढीलप्रमाणे देऊ शकतो. फर्स्ट ऑल ऑफ द कॅप्टन गेव ऑर्डर्स टू गो नियर द ॲनिमल. पहिल्यांदा कॅप्टन फॅरेगट, कमांडर फॅरेगट यांनी त्या प्राण्याजवळ जाण्याचे आदेश दिले. आफ्टर अ लॉट ऑफ एफर्ट्स दे कुड रीच नियर दॅट ॲनिमल बट दॅट ॲनिमल केप्ट द सेक्युअर डिस्टन्स. बरेचसे प्रयत्न केल्यानंतर त्या प्राण्याजवळ हे पोहोचायचेत, परंतु तो प्राणीसुद्धा आपला वेग वाढवायचा आणि सुरक्षित अंतर या जहाजापासून ठेवायचा. इट्स स्पीड वॉज मच दॅन द फ्रिगेट. आणि या युद्धनौकेपेक्षा त्याचा वेग निश्चितच जास्त होता. देन कमांडर फॅरेगट यूज्ड डायरेक्ट मेथड्स. म्हणजे यांनी प्रत्यक्ष अजून काही पद्धती बदलल्यात आणि प्रत्यक्ष पद्धती वापरण्याचा त्यांनी निर्णय घेतला. ही ऑर्डर्ड द कमांडर टू अटॅक द कॅननर. ही ऑर्डर द कॅननर म्हणजे त्या बंदूकधाऱ्याला त्यांनी हल्ला करण्याचे आदेश दिले. बट द कॅननियर मिस्ड द टार्गेट. त्या कॅननियरकडून, त्या गनमॅनकडून ते टार्गेट मिस झालं. देन अदर गनर ट्राईड बट द शेल बाउन्स्ड अँड वेंट आउट ऑन 2-3 किलोमीटर्स अवे. नंतर एका दुसऱ्या बंदूकधाऱ्याने प्रयत्न केला, परंतु त्याने मारलेला गोळा त्या प्राण्याला लागला, परंतु त्याच्या आवरणावरून उधळून तो समुद्रात 2-3 किलोमीटर लांब जाऊन अदृश्य झाला. वेन नेडलँड लॉन्च्ड द हार्पून द लाईट अँड द ॲनिमल डिसॲपियर्ड. आणि जेव्हा शेवटी अगदी जवळ गेल्यानंतर 20 फुटापेक्षाही कमी अंतर राहिलं होतं, तेव्हा नेडलँडने त्याचा भाला हार्पून त्या प्राण्यावर चालवलं आणि त्या प्राण्याला ते लागताच त्याचा खनखन असा आवाज झाला आणि त्या आवाजाबरोबरच त्याच्यावर असणारी विद्युत रोषणाई ती आणि तो प्राणी पण दिसेनासे झालेत. अँड 2 एनॉर्मस वॉटर स्पाउट क्रॅश्ड ऑन फ्रिगेट. आणि 2 मोठे पाण्याचे लोट यांच्या जहाजावर आलेत. दॅट थ्रो द नरेटर इन टू द सी. आणि त्याच्यामुळे या कथेचा लेखक म्हणजेच प्रोफेसर एरोनॅक्स हा समुद्रात फेकला गेला. दस द अटेम्प्ट्स टू डिफीट द मॉन्स्टर फेल्ड अँड द मॉन्स्टर इट वॉज सबमरीन डिसॲपियर्ड. आणि अशा पद्धतीने जेवढे प्रयत्न त्या प्राण्याला हरवण्यासाठी केले गेलेत ते सगळे प्रयत्न अपयशी झालेत आणि तो प्राणी म्हणजे ती पाणबुडी होती सबमरीन, ती दिसेनाशी झाली, अदृश्य झाली. सो इन दिस वे वी कॅन गिव्ह द आन्सर ऑफ दॅट क्वेश्चन. दीज एफर्ट्स वेअर डन बट दे ऑल वेअर फेल्ड. हे सर्व प्रयत्न केले गेलेत परंतु ते अपयशी झालेत. अँड द लाईन्स विच शो दीज आन्सर आर ॲज फॉलोज. आणि हे उत्तर दर्शविणाऱ्या या कथेतील किंवा या पाठातील ज्या ओळी आहेत त्या ओळी या ठिकाणी चित्रात दाखविल्या आहेत. क्वेश्चन नंबर 5. फाइंड द डिफरंट युनिट्स ऑफ मेजरमेंट मेन्शन्ड इन द पॅसेज अँड गेट मोर इन्फॉर्मेशन अबाउट देम फ्रॉम द इंटरनेट. या परिच्छेदामध्ये लांबी आणि रुंदी मोजण्यासाठी वापरलेली एकके, परिमाणे किंवा मापे शोधा आणि लिहा आणि त्यांच्याबाबत इंटरनेटवरून अधिक माहिती शोधा आणि लिहा.
The units of measurement mentioned in the passage are 5 miles away, a mile and a half, some feet above, 6 inch, 3 miles, 2 cable, and 100 feet. Here mile, feet, cable, inch, these are the units of measurement. हे मोजण्याची एककं किंवा माप आहेत आणि ते प्रस्तुत पाठामध्ये आलेले आहेत. क्वेश्चन नंबर 6. फाइंड ऑल द वर्ड्स एंडिंग विथ द सफिक्स LESS मीन्स लेस. म्हणजेच या पाठामध्ये ज्या ज्या शब्दांना LESS म्हणजे लेस हा अंत्यप्रत्यय वापरला आहे, म्हणजेच सफिक्स वापरला आहे, असे सर्व शब्द शोधा आणि लिहा. थ्रूआउट द स्टोरी देर आर ओनली 2 वर्ड्स विथ दिस सफिक्स लेस. या संपूर्ण कथेमध्ये लेस हा अंत्यप्रत्यय असणारे फक्त 2 शब्द आहेत आणि ते म्हणजे मोशनलेस अँड इमोशनलेस. These are the 2 words which have LESS means less, the suffix. So in this way we have completed this English workshop. I hope you would have understood it clearly.